नमस्कार बालमित्रांनो, मी वाघ ज्योती भगीरथ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राऊत वस्ती, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आज आपण इयत्ता 8 म्हणजे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शब्दाच्या जाती या घटकातील शब्दयोगी हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग, झाड पक्षी आहे या वाक्याचा संबंध लक्षात येतो का रे मुलांनो? अगदी बरोबर, माझ्याही लक्षात येत नाही, पण हेच वाक्य जर मी झाडावर पक्षी आहे असं म्हटले तर? अगदी बरोबर, म्हणजे काय होतंय, झाड आणि पक्षी याचा संबंध कोण दर्शवतंय? वर हा शब्द दर्शवतो आहे. तसंच झाडाखाली पक्षी आहे, झाड आणि पक्षी याचा संबंध खाली या शब्दाशी जोडला गेलेला आहे. त्याचप्रमाणे झाडाजवळ पक्षी आहे, अगदी बरोबर, झाड आणि पक्षी याचा संबंध जवळ या शब्दाशी आलेला आहे. त्याचप्रमाणे झाडाच्या मागे पक्षी आहे, अगदी बरोबर, झाड आणि पक्षी याचा संबंध मागे या शब्दाशी जोडला गेलेला आहे. यावरून काय लक्षात येतं रे मुलांनो? वर, खाली, मागे, पुढे, जवळ, नंतर या शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. म्हणजे शब्दांना जोडून येणाऱ्या अविकारी शब्दांना आपण शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. हा घटक आपण पुढे अभ्यासणार आहोत. धन्यवाद.